श्री दत्त पद्मनाभ क्षेत्र तपोवन गुरुपीठ विद्यमान पीठाधीश्वर पूज्य श्री ब्रह्मेश्वरानंद महाराजांच्या चरणी नतमस्तक होऊन दरवर्षी पूर्ण गोव्यामध्ये आणि पूर्ण जगामध्ये वटपौर्णिमेचा उत्सव जो आहे तो यथासांग आपल्या सुवासिनी महिला आपल्या 3 दिवस उपोषण करून हा वटपौर्णिमेचा उत्सव साजरी करत असतात। वटपौर्णिमा हे एक माध्यम आहे आणि या वटपौर्णिमेच्या माध्यमातून आम्ही सर्वांनी पर्यावरणाचं रक्षण करावं आणि त्या पर्यावरणाच्या रक्षणाने आपल्याला आपलं स्वास्थ्य आणि आपली मैत्री एक अखंडित आणि कायम चालू राहते। आणि अशाच प्रकारचा आपला वटपौर्णिमा उत्सव आम्ही दरवर्षी साजरा याच्यासाठी करतो की आपले नवरदेव जे आहे जे भरतृ जे आहे त्या भरतृला दीर्घायुष्य प्राप्त होतं। आपल्या पुराणामध्ये एक कथा आहे जी सत्यवान जे होते सत्यवान हे अल्पायुषी होते। त्याला नारद मुनींनी जेव्हा सावित्रीला सांगितलं की तुझ्या नवऱ्याला 1 वर्ष आयुष्य आहे तरीही सावित्रीने ठरवलं की मी त्याच्याचबरोबर लग्न करणार। तिला पूर्वी माहिती होतं तरीही ती म्हणाली की माझ्या सामर्थ्यानुसार किंवा माझ्या उपोषणानुसार माझ्या काय म्हणतात तसं ईश्वराच्या अनुष्ठानानुसार मी सगळं अर्पण जे आहे मी ते देवांच्या चरणी अर्पण करीन आणि माझे सत्यवान जे म्हणजे पतिदेव जे आहेत त्यांना दीर्घायुष्य प्राप्त करून ईश्वराकडून घेईन। आणि ज्या वेळेला सत्यवानाला 1 वर्षाने जेव्हा मृत्यू आला त्यावेळेला सावित्री ही आपल्या यमदेवाकडे अक्षरशः आपल्या पतिदेवाच्या प्राणासाठी भांडली। म्हणजेच याच्यातून आपल्याला असं दिसून येतं की आपली समजा पतिव्रतपणा किंवा आपण समजा ईश्वरीय साधना समजा अखंडित समजा केली तर आपल्याला त्या देवता जे आहेत ते देवता आपल्याला आशीर्वाद दिल्याशिवाय राहणार नाही। आणि त्याच्या माध्यमातून आम्ही जे पर्यावरण रक्षण जे करतो वड हे आपल्याला सगळ्या गोष्टींची प्राप्ती करून देतात। आणि अशा प्रकारची सर्व गोष्टींची प्राप्ती करून देण्याकरिता आम्ही दरवर्षी वटपौर्णिमा उत्सव साजरा करत असतो। आणि विशेष करून सगळे महिला जे आहेत सगळ्या महिला हा वटपौर्णिमेचा उत्सव साजरी करतात। आणि अशाच प्रकारचा वटपौर्णिमेचा उत्सव आम्ही सर्वजण साजरे करूया आणि आपल्या पूर्ण पर्यावरणाचं रक्षण करूया।